Hello students, a very good morning to all of you. Students, we are learning the last lesson, the gift of the magi. आता आपण हा जो लेसन आहे तो पाहत होतो. Till the yesterday we have seen that Della is a woman in this story. ह्या स्टोरी मधली जी स्त्री आहे डेला, she cut her hair and sold out for buying a present for her husband. डेलाने तिचे केस, तिचे खूप सुंदर केस होते आणि तिचे ते सुंदर केस तिने कट केलेले आहेत, विकलेले आहेत. कशासाठी? तर तिच्या पतीला गिफ्ट घ्यायचं होतं फॉर द क्रिसमस. नाव शी मेड हर हेअर्स कर्ल अँड शी वॉज लुकिंग लाईक अ स्कूल बॉय. तिने तिच्या केसांचे कर्ल्स बनवलेले आहेत आणि ती एखाद्या स्कूल बॉय प्रमाणे दिसत आहे. आणि ती स्वतःची प्रतिमा कशामध्ये पाहत आहे? तर त्यांच्या घरामध्ये असणाऱ्या त्या खिडकीच्या काचांमध्ये. आणि तसंच काचांमध्ये पाहत असताना तिने विचार केला की माझ्या पतीने मला मारलं तर मी काय करू? म्हणजे केस, हर हजबंड लाईक्स हर हेअर टू मच. तिच्या पतीला तिचे केस फार आवडायचे. मग ती असे विचार करू लागली माझ्या पतीनं मला मारू नये. नाव लेट्स सी व्हॉट हॅपन्स. बिफोर एक टेक्स अ सेकंड लुक ॲट मी he will say I look like a Coney Island church girl, but what could I do? Oh, what could I do with $1.87? आता ती विचार करू लागली की माझ्या कदाचित तो मला असं म्हणेल की तू एखाद्या खूप कोनी आइसलँड कॉस गर्ल, तू एक कोनी आइसलँड गर्ल प्रमाणे म्हणजे एका छोट्या नटखट मुलीप्रमाणे दिसतेस असं सुद्धा म्हणू शकेल. बट व्हॉट कुड आय डू? व्हॉट कुड आय डू विथ $1.87? आता तिच्याकडे 87 सेंट्स अजूनही राहिलेले आहेत. मग ते विचार करू लागली ठीक आहे, तो काही त्याला आवडतीलच, माझे केस त्याला आवडतील, तो म्हणेल तू खूप सुंदर दिसते, तू खूप क्यूट दिसतेस, अशा प्रकारे तो म्हणेल मला. आणि ती पुन्हा विचार करू आता माझ्याकडे 87 सेंट्स राहिलेले आहेत, आता त्याचं मी काय करू? At 7 o'clock the coffee was made and the frying pan was on the back of the stove hot and ready to cook the chops. 7 वाजता कॉफी तयार झालेली होती आणि फ्राईंग पॅन तिने ठेवलेला होता चॉप्स तयार करण्यासाठी. जिम वॉज नेवर लेट. डेला डबल्ड द फॅप चेन इन हर हँड and she sat on the corner of the table near the door that he always entered. आता जो जेम्स जो आहे किंवा मिस्टर जिम जे आहे, तो जिम कधीही त्याच्या ऑफिसमधून यायला लेट व्हायचा नाही. त्याचं टायमिंग हे परफेक्ट असायचं, त्या शार्प तो यायचा. म्हणूनच डेलाने कॉफी तयार करून ठेवली होती आणि चॉप्स तयार करण्यासाठी फ्राय पॅन गॅसवरती ठेवलेला होता. आणि ती त्याच्या दरवाजाच्या बाजूला असणाऱ्या टेबलवरती ती कॉर्नर ऑफ द टेबल नियर द डोअर, दरवाजाच्या बाजूला असणाऱ्या टेबलवरती ती थांबली होती. देन शी हर्ड हिज स्टेप ऑन द स्टेअर अवे डाऊन ऑन द फर्स्ट फ्लाईट. शी टर्न व्हाईट फॉर जस्ट अ मुमेंट. आणि ती टेबलजवळ ती थांबली दरवाजाच्या बाजूच्या आणि तिला तिच्या पतीचे पायऱ्यावरून चालताना पायाचे आवाज आले. म्हणजे पायऱ्यावरून कोणतरी येत आहे आणि तिला वाटलं की तिचा पतीच आहे असा तिने आवाज ऐकला. शी हॅड अ हॅबिट फॉर सेइंग लिटिल सायलेंट प्रेयर अबाउट द सिम्पलेस्ट एव्हरीडे थिंग्स अँड नाव शी विस्पर्ड प्लीज गॉड मेक हिम थिंक आय एम स्टील प्रिटी. म्हणजे तिला एक सवय होती, हॅबिट होती की काही जरी म्हणजे तिला जर काही सतत हात जोडून तोंडात प्रार्थना म्हणायची, देवाकडे प्रे करायची अशी तिला सवय होती. मग अशाच प्रकारे तिनं जेव्हा पतीचे येण्याची चाहूल तिला मिळाली तेव्हा तिने हात जोडले आणि देवाकडे हळूहळू विस्पर्ड म्हणजे थोड्या हळू आवाजात कुजबुजणे. मग तिने देवाकडे हात जाऊन हळू कुजबुजली की प्लीज गॉड मेक हिम थिंक आय एम स्टील प्रिटी. माझ्या पतीला अजून देखील मी सुंदरच दिसू देत अशी फक्त प्रार्थना केली. म्हणजे तिने तिचे केस कापलेले होते, तिच्या पतीला अजूनही माहिती नव्हतं आणि तिला असं वाटत होतं की माझ्या पतीला मी जशी आधी सुंदर दिसायचे तशीच आता सुद्धा सुंदर दिसावी, म्हणून ती हात जोडून देवाकडे प्रार्थना करू लागली. The door opened and Jim stepped in and closed it. He looked thin, very serious. जेव्हा जिम आतमध्ये आला त्याने दरवाजा उघडला
आणि पुन्हा आतमध्ये येऊन दरवाजा त्याने बंद केला आणि तो त्याच्या चेहऱ्यावरून जरा सिरियस वाटत होता. पुअर फेलो, ही वॉज ओनली 22 अँड टू बी बंडल्ड विथ अ फॅमिली. ही नीडेड अ न्यू ओव्हरकोट अँड ही वॉज विदाउट ग्लव्स. तो त्याच्याकडे जो होता तो ओव्हरकोट नव्हता आणि शिवाय त्याच्याकडे ग्लव्स सुद्धा नव्हते. जिम स्टॉप इनसाइड द डोअर अँड immovable as a settled the saint of qual. His eyes were fixed upon Della, and there was an expression in them that she could not read, and it terrified her. आणि तो जेव्हा आला त्यावेळेस त्याची पटकन डेलाकडे नजर गेली नाही आणि ज्यावेळेस त्याची नजर डेलाकडे गेली तो डेलाकडे बघतच राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचे जे काही एक्सप्रेशन होते ते डेलाला कळत नव्हते. म्हणजे तो रागवला आहे का, त्याला मी सुंदर दिसते, काहीही एक्सप्रेशन डेलाला समजत नव्हते. इट वॉज नॉट अँगर, नॉट सरप्राईज, नॉट डिसॅप्रुव्हल. म्हणजे त्याचे जे एक्सप्रेशन होते ते रागाचेही नव्हते, तो सरप्राईज देखील नव्हता, मी सुंदर दिसते, तू खूप छान दिसतेस, अशा प्रकारचेही सुद्धा एक्सप्रेशन नव्हते. त्याचे एक्सप्रेशन फार काही वेगळेच होते. nor horror nor any of the sentiments that she had been prepared for. He simply stared at her fixedly with that particular expression on his face. आता तिचा जो पती होता त्याच्या चेहऱ्यावरती रागाचे सुद्धा एक्सप्रेशन नव्हते. म्हणजे तिने जे एक्सपेक्ट केलं होतं की माझा पती कदाचित रागवेल, कदाचित त्याला मी खूप सुंदर दिसेल म्हणून तो आनंदी होईल, म्हणजे तिला जे एक्सपेक्टेशन होते किंवा तिला जसं वाटलं होतं तसे त्याच्या चेहऱ्यावरती कोणतेच एक्सप्रेशन नव्हते आणि तिला ते समजतही नव्हतं नक्की त्याच्या चेहऱ्यावरती काय एक्सप्रेशन आहेत ते. डेला wriggled ऑफ द टेबल अँड वेंट फॉर हिम. ती टेबल पासून बाजूला गेली आणि त्याच्याजवळ गेली. जिम, शी क्राईड, डोंट लुक ॲट मी ॲट दॅट वे. आय हॅड माय हेअर कट ऑफ अँड सोल्ड बिकॉज आय कुडंट हॅव लाईव्ह थ्रू क्रिसमस विदाउट गिविंग यू अ प्रेझेंट. मग ती खाली उतरली आणि त्याच्याकडे जात रडत रडत त्याच्याजवळ गेली आणि म्हणली की प्लीज डोंट लुक ॲट मी लाईक दॅट वे. माझ्याकडे प्लीज असा पाहू नकोस, मी माझे केस कापले आणि ते केस विकले का तर मला तुझ्यासाठी क्रिसमस गिफ्ट घ्यायचं होतं. इट विल ग्रो आउट अगेन. तर तू काळजी करू नको, ते पुन्हा उगवतील, ते पुन्हा लांब होतील, तुला जसे आवडायचे तसे पुन्हा लांब केस होतील माझे. यू वॉन्ट माइंड विल यू. तू रागवला नाही आहेस ना, अशी ती त्याला विचारते. आय जस्ट हॅड टू इट. माय हेअर ग्रोज ओन फुली फास्ट. से मेरी क्रिसमस. मग ती म्हणते की तू काळजी करू नकोस, माझे केस पुन्हा एकदा तसेच मोठे लांब सडक होतील आणि ते आता विसरून जा. आणि ती विश करते मेरी क्रिसमस. जिम अँड लेट्स बी हॅपी. मेरी क्रिसमस जिम, आणि आता आनंदी हो. आता माझे केस ठीक आहे ना, केस माझे पुन्हा वाढतील, पुन्हा लांब केस होतील माझे, तू त्याच्याबद्दल आता काळजी करू नको, मेरी क्रिसमस अशी म्हणून ती पुढे जाते. यू वॉन्ट नो व्हॉट अ नाईस, व्हॉट अ ब्युटिफुल नाईस गिफ्ट आय हॅव गॉट फॉर यू. तुला माहिती नाही आहे मी तुझ्यासाठी किती सुंदर गिफ्ट घेऊन आलेली आहे. हा ठीक आहे, माझे केस मी कट केले, इट्स ओके, बट मी तुझ्यासाठी जे गिफ्ट आणलेलं आहे ते खूपच सुंदर गिफ्ट आहे. यू हॅव कट ऑफ युअर हेअर आस्क जिम लॅबर्सली. म्हणजे तो थोड्या चिडलेल्या स्वरात तिच्याकडे बघून म्हणतो की तू तुझे केस कट केलेस. ॲज इफ ही हॅड नॉट अराइव्ड ॲट द पॅटेंट फॅक्ट एट इवन आफ्टर द हार्डेस्ट मेंटल लेबर. कट इट ऑफ अँड सोल्ड इट सेड डेला. मग तो चिडून तिला विचारतो, म्हणजे अगदी तो त्याला आत्तापर्यंत शॉकमध्ये होता आणि आत्ता शॉकमधून बाहेर आल्याप्रमाणे तो तिला विचारतो तू तुझे केस कट केलेस. मग ती म्हणते हां कट केले आणि विकले सुद्धा. डोंट यू लाईक मी जस्ट ॲज वेल एनी हाव. आय एम मी विदाउट माय हेअर. आय एम नॉट आय. म्हणजे ती म्हणते की ठीक आहे ना कट केले, पण मी केस कट केलेला असताना मी काय पूर्वीसारखी नाही आहे का, मी जी पूर्वी होते तीच मी आहे, असं नाही वाटत आहे का तुला, असं ती त्याला विचारते. जिम लुक अबाउट द रूम क्युरियसली. तो आता त्याच्या रूमकडे इगरली, म्हणजे आता त्याला उत्सुकता झाली की नक्की ही ना एवढे तिचे सुंदर केस कट करून काय नक्की आणले हे बघण्याची तिच्या हजबंडला उत्सुकता झाली आणि तो इकडे तिकडे पाहू लागला.
You say my hair is gone, he said, with an air almost of idiocy. Foolishness. Idiocy means foolishness. You say my hair is gone, he said. तू म्हणतेस तुझे केस गेले, असं तो एकदम म्हणजे फुलिशनेस, तू मूर्खासारखं काहीतरी केलेलं आहेस वगैरे अशा ह्याच्यात तो बोलतो. You need not look for it, said Della. It's sold, I tell you. म्हणजे तो म्हणतो, त्याला पहिल्यांदा विश्वास बसत नाही की खरंच तिने तिचे केस कट केले आणि विकले सुद्धा. याच्यावरती त्याच्या पतीचा विश्वास बसत नाही. सो यू नीडंट लुक फॉर इट, सेड डेला. मग ती म्हणते की तुला इकडे तिकडे बघण्याची काही गरज नाही आहे, मी ऑलरेडी ते केस आय हॅव ऑलरेडी सोल्ड इट. तू इकडे तिकडे पाहू नकोस, तुला इकडे तिकडे आपल्या रूममध्ये काही दिसणार नाही आहेत ते केस, मी खरंच ते केस विकलेले आहेत. सोल्ड अँड गॉन टू, मी ते केस विकले सुद्धा, गेले सुद्धा. इट्स क्रिसमस इव्हनिंग बॉय, बी गुड टू मी. मग ती म्हणते की ही क्रिसमस इव्हनिंग आहे, तो आता तरी आनंदी हो, माझ्याशी आता तरी चांगलं बोल. फॉर इट वेंट फॉर यू, मे बी द हेअर्स फॉर माय हेड वेअर नंबर्ड. शी वेंट ऑन विथ सडन सिरियस स्वीटनेस, बट nobody could ever count my love for you. Shall I put the chops on, Jim? मग ती म्हणते की माझे केस जे होते ते मोजता आले असते आणि ते अर्थातच पुन्हा लांब होतील सुद्धा, पण माझं जे तुझ्याबद्दलचं प्रेम आहे ते कधीही मोजता येणार नाही. अशा प्रकारे ती त्याला एक प्रकारचं त्याचा माइंड चेंज करण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे त्याला तिने जे काही तिचे केस कट केलेले आहेत त्याच्याबद्दल तिला दुःख वाटू नये म्हणून ती फक्त त्याचा माइंड चेंज करण्यासाठी त्याला मनवत असते. तो जे चिडलेला आहे, तो रागवलेला आहे म्हणून ती त्याला मनवते की माझे केस जे आहेत ते पुन्हा वाढतील आणि माझे केस जे होते ते अर्थातच काउंटेबल होते, पण माझं जे तुझ्याबद्दलचं प्रेम आहे ते अनकाउंटेबल आहे आणि त्याच्यासाठी मी माझे जर का केस गमावले तर डोंट यू वरी अबाउट इट. मग तू त्याच्याबद्दल काही काळजी करू नकोस, केस माझे येतील. आणि पुन्हा ती म्हणते की मी फ्राय पॅनवरती चॉप ठेवू का, म्हणजे चॉप खाण्यासाठी तुला तयार करू का. Out of his trance, Jim seemed quickly to wake. For 10 seconds, let us regard with discreet scrutiny some inconceivable object in the other direction. $8 a week or $1 million a year. What is the difference? A mathematician or a wit would give you a wrong answer. The magi brought valuable gifts, but that was not among them. The dark assertion will be eliminated later on. Jim drew a package from his overcoat pocket and threw it upon the table. आउट ऑफ हिज ट्रान्स जिम सीम क्विकली टू वॉक. म्हणजे आता ठीक आहे, त्या दोघांचं जे काही कॉन्व्हर्सेशन झालं त्याच्यानंतर जिम जो बसलेला होता तो अचानक उठला आणि चालायला लागला आणि त्यावेळी अचानक त्याच्या डोक्यामध्ये जे काही विचार होते त्याच्यातूनच त्याने त्याच्या कोटमधून एक गिफ्ट बाहेर काढलं आणि ते गिफ्ट त्याने असं बाजूला ठेवू दिलं. एक पॅकेज होतं, एक पॅकेट होतं कोणत्या तरी वस्तूचं, ते त्यानं काढलं आणि त्याच्या ओव्हरकोटमधून बाहेर काढून ते त्याने टेबलवरती अक्षरशः थ्रू म्हणजे फेकलं, टेबलवरती ते फेकलं. डोंट मेक एनी मिस्टेक डेल, ही सेड, about me. I don't think there is anything in the way of a haircut or a shave or a shampoo that could make me like my girl any less. But if you will unwrap that package, you may see why you had me going a while at first. मग तो म्हणतो की ठीक आहे, माझ्यासाठी तू पहिली जशी सुंदर होतीस तशीच आहे, माझं तुझ्याबद्दलचं प्रेम काही कमी होणार नाही आहे, परंतु तू ते मी जे काही पॅकेट आता फेकलेलं आहे टेबलवरती ते पॅकेट फक्त एकदा अनरॅप कर, ते पॅकेट एकदा ओपन कर, म्हणजे तुला कळेल की मला तुझे केस लांब असो किंवा छोटे असो, तू जशी मला आधी सुंदर दिसायची, माझं तुझ्याबद्दल जेवढं प्रेम होतं तेवढंच प्रेम असणार आहे, ते काही प्रेम कमी झालेलं नाही आहे, पण मला कोणत्या गोष्टीचं दुःख झालेलं आहे आणि का झालेलं आहे ते तू जेव्हा ते पॅकेट अनरॅप करशील तेव्हाच तुला समजेल. While fingers and nibble tore
add the string and paper, and then an ecstatic scream of joy, and then, alas, a quick feminine change to hysterical tears and wails, necessitating the immediate employment of all the comforting powers of the lord of the flat. For there lay the combs, the set of combs side and back that Della had worshipped long in a broad bay window. Beautiful combs, pure tortoise shell with jeweled rims, just the shade to wear in the beautiful vanished hair. आता ती त्या तिच्या हजबंडने जिमने नक्की काय आणलेलं आहे म्हणून ती त्या गिफ्ट पॅककडे जाते. ते गिफ्ट पॅक अनरॅप करते आणि त्यामध्ये ती पाहते तर त्याच्यामध्ये खूप सारे कंगवे असतात आणि जे की ते कंगवे असतात ते बनलेले असतात टॉर्टॉईस शेल, म्हणजे टॉर्टॉईस कासवाची जी काही वरची पाट असते त्या शेलपासून बनलेले ते कंगवे असतात. ते खूपच युनिक असे कंगवे असतात आणि ते खूप सुंदर कंगवे असतात आणि त्या कंगव्यांचा सेट तिच्या पतीने तिच्यासाठी ॲज अ गिफ्ट म्हणून आणलेला असतो. जस्ट द शेड टू वेअर इन द ब्युटिफुल वॅनिश्ड हेअर. तिच्या त्या सुंदर केसांमध्ये ते कंगव्यांनी खूप छान विंचरलं गेलं असतं. तिचे केस तुटले नसते, तिचे केस सुंदर राहिले असते म्हणूनसाठी त्याने ते कंगवे तिला आणलेले होते. दे वेअर एक्सपेन्सिव्ह कोम्स, आणि ते जे कंगवे आहेत ते खूपच एक्सपेन्सिव्ह असतात, ते खूप महागडे कंगवे असतात. शी न्यू, तिला हे माहीत होतं. And her heart had simply carved and earned over them without the least hope of possession, and now they were hers. But the dress that should have adorned the coveted abundance were gone. आता ठीक आहे, तिला वाईट वाटलं, तिला खूप वाईट वाटलं का तर तिच्या पतीने तिच्यासाठी कंगवे आणलेले आहेत आणि ते खूप महागडे कंगवे तिच्या पतीने तिच्यासाठी आणलेले आहेत. परंतु आता तिच्याकडे त्या कंगव्यांनी विंचरण्यासाठी ते सुंदर लांब केस नव्हते, याच्याबद्दल तिला वाईटही वाटत होतं. बट शी हग देम फॉर हर बॉसम, अँड ॲट लेंथ शी वॉज एबल टू लुक अप विथ जिम आईज अँड अ स्माईल and say, my hair grows fast, Jim. आणि तिला खूप रडू आलं. तिने त्या रडू आलेल्या ह्याच्यातच तिने तिच्या पतीला मिठी मारली आणि तिच्या पतीच्या डोळ्यात बघून ती म्हणाली, जिम काळजी करू नकोस, माझे केस जे आहेत ते पुन्हा एकदा वाढतील आणि खूप फास्ट वाढतील, तू काळजी करू नकोस. And then Della leaped up like a little sighing cat and cried, oh ho. तिच्या पतीला तिने मिठी मारली आणि तिच्या पतीला बोलली की ठीक आहे, माझे केस पुन्हा येतील, तू काळजी करू नका. आणि पटकन ती बोलली, ओ हो. जिम हॅड नॉट एंड सेम हिज ब्युटिफुल प्रेझेंट. अजून सुद्धा जिमला त्याचं गिफ्ट काय आहे हे समजलेलं नव्हतं. सो शी हेल्ड इट आउट टू हिम ईगरली अपॉन हर ओपन पाम. तिने तिच्या पतीसाठी जे गिफ्ट आणलं होतं ते गिफ्ट रॅप न करता तिने तिच्या हातामध्ये झाकून आणलं आणि तिचे ते पाम म्हणजे ते हाताचे जे पंजे आहेत ते अशा प्रकारे झाकून तिने तिच्या पतीसमोर गिफ्ट नेलं. द डल प्रिशियस मेटल सीम टू फ्लॅश विथ अ रिफ्लेक्शन ऑफ हर ब्राईट अँड ardent spirit. Isn't it Danny, Jim? I hunted all over town to find it. You have to look at the time 100 times a day now. Give me your watch. I want to see how it looks on it. म्हणजे ती तिच्या पतीला बोलते की हे तिच्या पतीसमोर ते तिच्या पंजातून झाकून ते गिफ्ट आणते आणि तिच्या पतीच्या समोर ते गिफ्ट ठेवते आणि ती त्याला बोलते की हे खूप सुंदर गिफ्ट नाही आहे का, खूप सुंदर आहे ना, मला माहिती आहे तुला दिवसातून बऱ्याच वेळा घड्याळामध्ये टाईम पाहावं लागतं आणि ते घड्याळ तुझं घड्याळ आता त्याचा बेल्ट नाही आहे व्यवस्थित, त्यामुळे तू व्यवस्थित हातामध्ये घालू शकत नाही आहेस तू ते गिफ्ट. तुला ते गिफ्ट म्हणजे काढून ठेवा, तुला ते जे काही वॉच आहे ते वॉच काढून ठेवावं लागतंय का तर त्याचा बेल्ट व्यवस्थित नाही आहे म्हणून. मग ते तुला बऱ्याच वेळा दिवसातून टाईम पाहावं लागतं. मग आता जर का हे जे चेन आहे
ती तुझ्या घड्याळाला घातल्यानंतर ते घड्याळ तू हातामध्ये घालू शकशील. मी खूप दुकानं शोधली आणि त्यानंतर मला हे गिफ्ट तुझ्यासाठी मिळालं असं ती त्याला सांगते. आणि ती त्याला बोलते की बघू तुझं घड्याळ दे मला आणि मला ही चेन त्याला घालून बघू देत कशा प्रकारे तुझं घड्याळ दिसतंय. Instead of abandoning, Jim tumbled down on the coach and put his hand under the back of his head and smiled. तो जिम जो होता तो कोचवरती म्हणजे त्याचा जे बसायचा एक कोच होता त्यांच्या घरामध्ये, त्या कोचवरती तो बसला आणि एक प्रकारचा डोक्याला हात लावला आणि त्याच्याकडे बघून एक स्माइल दिली. Dell, said he, let's put our Christmas presents away and keep them a while. They were too nice to use just as present. I sold the watch to get the money to buy your combs. And now suppose you put the chops on. तो शांतपणे बसला आणि शांतपणे तिच्याकडे बघून बोलला, डेला मला असं वाटतंय आपण आपल्या दोघांचेही जे क्रिसमस गिफ्ट आहेत ते थोड्या दिवसांकरता बाजूला ठेवावेत आणि आता आपण त्या गिफ्टबद्दल विचार न केलेलाच बरा. मला असं वाटतं की तू आता चॉप्स फ्राय करायला घेऊ शकतेस. मी माझं जे घड्याळ होतं ते विकलं कशासाठी? फॉर बाईंग युअर कोम्स. तुझ्यासाठी मी जे कंगवे प्रेझेंट आणलेले आहेत ते कंगवे घेण्यासाठी माझं घड्याळ मी विकलं. The magi, as you know, were wise men. The magi means, see, the biblical magi also referred to the wise men or kings who visited Jesus after his birth, bearing gifts of gold, frankincense and myrrh. म्हणजे the biblical magi also referred to the wise men or kings who visited Jesus after his birth. म्हणजे जीसस जे आहेत त्यांच्या बर्थ नंतर, त्यांच्या जन्मानंतर म्हणजे क्रिसमसच्या वेळी बरेचसे लोक बऱ्याच वस्तू वाईज मेन म्हणजे खूप श्रीमंत लोक असे त्यांच्या जीजसच्या बर्थ नंतर श्रीमंत लोक राजे वगैरे तिथे येतात आणि बिअरिंग गिफ्ट्स ऑफ गोल्ड म्हणजे खूप काही महागड्या वस्तू सोन्याच्या वस्तू वगैरे तिथे त्यांच्यासाठी आणतात. त्याला मजाय असं म्हणतात. तर मजाय ॲज यू नो वेअर वाईज मेन वंडरफुली वाईज मेन who brought gift to the babe in the manger. They invented the art of giving Christmas presents. Being wise, their gifts were no doubt wise ones, possibly bearing the privilege of exchange in case of duplication. And here I have lamely related to you the uneventful chronicle of two foolish children in a flat who most unwisely sacrificed for each other the greatest treasures of their houses. But in the last word to the wise of these days, let it be said that of all who gave gift, these two were the wisest. O all who give the receivers gift, such as they were wisest. Everywhere they are wisest, they were magi. आता मजाय म्हणजे काय? ते खूप थोर व्यक्ती, खूप थोर श्रीमंत व्यक्ती की जे जीजसचा बर्थडे झाल्या, जीजसचा ज्यावेळेस बर्थ झाला त्या बर्थ झाल्यानंतर म्हणजे क्रिसमसच्या वेळी खूप थोर व्यक्ती त्यांच्या पायाशी आणून काही सोन्याच्या किंवा खूप सुंदर असे सोन्याच्या वस्तू आणून ठेवतात की जे ते अफोर्ड करू शकत होते. पण या स्टोरीमध्ये द कपल आर नॉट दे आर नॉट अफोर्डिंग गिफ्ट म्हणजे ते अफोर्ड करू शकत नव्हते. ते हे जे कपल आहे आपल्या स्टोरीमधलं ते कपल अफोर्ड करू शकत नसतानाही त्यांनी एकमेकांसाठी खूप सुंदर गिफ्ट आणले, प्रिशियस गिफ्ट्स आणले. बट कशामुळे आणले की त्यांच्याजवळ असणारे ज्या खूप सुंदर वस्तू होत्या त्या सुंदर वस्तू विकून त्यांनी एकमेकांसाठी गिफ्ट आणले आणि जे गिफ्ट आणले दॅट वॉज ऑल्सो अनयुजेबल फॉर बोथ. आता द हजबंड गेव हर गिफ्ट दॅट comb, but now that combs are not usable for her because she already cutted her hairs.
आता तिच्या हजबंडने तिच्यासाठी कंगवे आणले, पण ते कंगवे आता तिला युजेबल नव्हते बिकॉज शी कट हर हेअर. तिने तिचे केस कट केले आणि विकले. अँड शी ब्रॉट फॉर हर हजबंड अ प्लॅटिनम चेन फॉर वॉच. आणि तिने तिच्या पतीसाठी प्लॅटिनम चेन आणली घड्याळासाठी. बट हर हजबंड ऑलरेडी सोल्ड इट आउट दॅट वॉच फॉर बाईंग हर प्रेझेंट. आणि तिच्या पतीने हिला गिफ्ट घेण्यासाठी त्याचं घड्याळ जे होतं ते ऑलरेडी विकलेलं होतं. मीन्स दॅट बोथ द गिफ्ट्स आर नॉट युजेबल, बट द बोथ मेन अँड विमेन, ते दोघेही स्त्री, ते जे पुरुष आणि स्त्री, ते दोघेही कपल जे होते ते दोघेही खूप वाईज, ते खूपच थोर मानले जात होते, खूप हुशार होते. का तर त्या दोघांनी ठीक आहे काहीतरी अनयुजेबल असू देत, पण त्या दोघांनी त्यांच्या एकमेकांच्या भावना ठेवण्यासाठी, एकमेकांबद्दलचं प्रेम जपण्यासाठी त्यांनी एकमेकांना ते गिफ्ट दिलं होतं. नाव हिअर वी हॅव डन विथ द स्टोरी. यू हॅव टू राईट डाऊन द डिफिकल्ट वर्ड्स विथ इट्स मीनिंग and correct spelling. Learn the difficult words with spelling and meaning also, and as well as a homework you have to solve the English workshop. Now here we have done with the last lesson of our English textbook. Thank you.